मांडवी वेल्या तिसऱ्या पुलाच्या कामात सरकाराचे खंय गुड्डूल असाव चल्ला। सरकारान आता मेरेन पुलाच्या कन्सल्टन्सीचे 10 कोटी मोडल्यात, मात पुलाक वापरतात तो म्हाल साप बाबत दर्जाचो म्हूण जेन नेक्स्टाचो आरोप। गुजरातात ब्लॅकलिस्ट केल्ल्या कंपनीक सरकारान पुलाच्या कन्सल्टन्सीचो कॉन्ट्रॅक्ट दिला। सरकारान मुख्य सचिवाची समिती नेमून चौकशी करची म्हूण जेन नेक्स्टाची मागणी। त्याचा मुख्यमंत्री जो आशिल्लो बाब मनोहर पर्रीकर हाका अचानक दिसले की एक मांडवीचेर एक ताका पूल करूंक जाय। GSIDC म्हणून एक जे आमचे कॉर्पोरेशन आहा हाका करप्शनाचो एक कॅन्सर लागिल्लो आहा। थंय जे भानगड्यो चल्ल्यात फॉर ब्रिज कन्स्ट्रक्शन अत्यंत भयानक परिस्थिती आसात। कन्सल्टन्सीच्या नावाचेर जवळ जवळ 10 कोटी रुपया सरकारान ह्या ब्रिजा खातीर फारीक केल्ले आहा। जे बार्स घातिल्ले आसात पोल सगळे कळमेवपाक लागिल्ले आहा। टोटली प्रत्येक लोखंड जे आहा हे कळमेल्ले आहा। हो प्रोजेक्ट कॉस्ट जवळ जवळ आता 450 कोटीचेर पावलो। 403 कोटी टेंडर जाल्लो, आउट ऑफ विच ऑलमोस्ट 60 crores हॅव बीन पेड। मुख्यमंत्र्याकडे आम्ही मागणी करतात की ताणे ताबडतोब चीफ सेक्रेटरीच्या अंडर एक कमिटी स्थापन करची आणि हाजेर एन्क्वायरीचो आदेश दिवचो। पीक टायमाचेर फाल्यां जर पूल जालो जाल्यार हेवी ट्रॅफिक आसतले आणि जर फाल्यां जर पूल जर पडलो जाल्यार भारतीय जनता पार्टीन चेअरमॅन जो GSIDC हे रिस्पॉन्सिबल आसतले। त्या भायर इंटरेस्टिंग गजाल म्हणल्यार SN बोबे अँड एसोसिएट्स हांका दिसता तर ह्या कन्सल्टंटाक GSIDC म्हणल्यार घर जामाय करून दवरिल्लो। प्रत्येक टेंडराचे कन्सल्टन्सी SN बोबेक वता। आता कितें कनेक्शन आसा GSIDC आनी SN बोबेचे हे आमकां खबर ना, पूण ह्याच कंपनीक इफ आय एम नॉट रॉंग गुजरात गव्हर्नमेंटान पूल पडिल्ल्या कारणान ब्लॅकलिस्ट केल्ले आहा। मराठीक राजभाषेचो दर्जो दिवचो म्हणून मागणे खातीर मराठी राजभाषा समितीचे 10 डिसेंबरासावन गोंयभर आंदोलन सुरू जातले। 8 जानेराक पणजे महामेळावो जातलो। सरकार पक्ष फक्त पोकी आश्वासनां दिता। आता आंदोलना शिवाय पर्याय ना म्हूण समितीन हो निर्णय घेतला। कोंकणी बरोबर मराठीकय राजभाषेचो दर्जो दिवचो म्हूण समिती मागता। जेव्हा राजभाषा आंदोलन मागे झालं त्यावेळी पर्रिकर एक वर्ष संपल्यानंतर त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं। त्यावेळी पर्रिकर म्हणाले 3 वर्षानंतर हा प्रश्न हाताळला। आता पार्सेकर म्हणजे ही निवडणूक झाली त्याची 4% आहे, तेव्हा याकरता आम्हाला हे आंदोलन सुरू करावं लागतंय। आंदोलन कधी 10% आंदोलन सुरू होणार या महिन्याच्या आणि 8 तारखेला आपला एक महामेळावा 8 जानेवारी कुठे होणार तो? आम्हाला असं वाटतं की दोन्ही जर राज्यभाषा झाल्या तर त्यांचा आग्रह आम्ही दोघे मिळून राज्य शासनात धरू शकतो। आज काय झालंय, कोकणी पुढे जात नाही, मराठीला दाबण्याचा प्रयत्न होतो, परंतु मराठी आपली त्यांना दुखतं, ही आपली त्यांना दुखतं। असं का व्हावं समजलं ना, म्हणून एकही पुढे जात नाही शासनाने, एकही पुढे। याकरता माझं म्हणणं असं आहे की आमच्या समितीचं म्हणणं असं आहे की दोन्ही आम्ही राजभाषा जर झाल्या तर आम्ही दोन्ही मिळून सरकारकडे आग्रह करूया की प्रत्येक परिपत्रक हे मराठी आणि कोकणीमध्ये आलं पाहिजे, प्रत्येक गोष्टी दोन्ही भाषांमध्ये आली पाहिजे असा आग्रह करू। पण त्यावेळेला कोणाचंच दुमत होणार नाही, कारण कुणाला बाजूला करण्याचा, कुणाला ढकलण्याचा, कुणाला कमी लेखण्याचा प्रश्नच नाही। घेऊ एक विराम।